चलते तो चलो दोस्तों योगेश की घर तरफ चलते हैं। हाँ यस रिॲक्शन तर भेटणारच रे दादा। अरे याला वाटलं की हे मोबाईल आहे, त्या मोबाईलकडे परफ्यूम कडे पाहायला लागला होता। काय म्हणता मित्रांनो, कसे आहात? चालू आहे ना रेकॉर्डिंग? रेकॉर्डिंग चालू आहे ना? रेकॉर्डिंग चालू आहे। वही बोल रहा काका समोर बघतात बघा की मागे बघितल्यानं तुम्हाला पोरगी नाही येणार आहे। कोणाला वाटेल का ब्लॉगर बनता फेमस व्हायचा येईन का कोणी आपल्या गाडी समोर? पाहू आता योगेशचे रिॲक्शन काय होते तर बघूया मित्रांनो, माझ्या मित्राचे रिॲक्शन काय होते। आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये नक्की। आवडला तर आपल्या मित्रांना पण पाठवा। पुरं माहिती आहे का अनिकेत मुंडकं पुरं भारी भारी वाटून राहिलं म्हणजे पहिली वेळा घातलंच ना। रिॲक्शन व्हिडिओ जास्त शूट करत गेलो आपण, आहे की हां नाही? रिॲक्शन व्हिडिओ नाही का हो जास्त फोकस आपण काय करतो रिॲक्शनवर। म्हणजे आता हे दोघं पात्र, हे पोरं पाय, हे पाय नाही यांना पाहिजे सारखं तू पात्र आकाश लक्ष नाही का? हवा कमी आहे का? आणि हा माझ्या मित्राच्या घर। थांबा आवाज देतो त्याला। काय बोलते योगेश भाई, कैसे हो? शूट पण करणार हेल्मेट चलो दोस्तों चलते। हाँ थोड़ा बहुत पण आता लोकांचे रिॲक्शन बघा मित्रांनो कसं असते तर काय असते बघा तुम्ही। बघा काय आज म्हणजे बघतात म्हणजे माझे मित्र लोक आमच्याकडे पहिला ब्लॉग आहे म्हणून बघा कोण आलं कोण नाही कसे बघतात की मित्रमंडळी असे सांगतात मला। नाही हे बरं केलं पण योगेश। काय माहित कुठं राईट मारायचं का रे? पाय वरती करा।
रिव्हर्स मारला. कारवाले बाबा बरोबर रे. काय घुसन बिनलं तरी आपल्यापाशी सौदा आता. श्रीरामाच्या झेंडा लागला, हनुमानजींच्या. जय श्रीराम. लेफ्ट राईट. बघा व्ह्यू किती छान येत आहे. हव्याचे आवाज येऊ शकतात. तर आहे तसं. धीरे धीरे ॲडजस्टमेंट होऊन जाते आणि टेन्शन नको. आली दिल्ली पब्लिक स्कूल. हे 3च झाड आहे. 4च झाड आहे. 3 कुठे गेले? 3 घरी गेले का? वापिस बोलून आणली उद्या. ये बापू कुठं ना ते त्या पोटेल समजून ठेवून दे. पुढे लेफ्ट राईट सांगत जा मला असा. आले आले तुम्ही सूट मध्ये झाले फेमस. चॅनलचे नाव आहे एच ब्लॉगर. आणि तो काका पण कसा पाहून राहिला 10 वेळा. हो राय काका मांगा बाई बरं. चलो हट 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 चल. हो ह्या झरणा गरीबाच्या झरणा बघा. त्याच्यापेक्षा आणि काही तिकडूनच गेलो असतो बरं झालं असतं यार.
तिकडूनच गेलो असतं बरं झालं असतं. झालं आता रिॲक्शन पाय बरं काय वाटते तर. ते धन्या गेला धन्या गेला. हो तो मित्र आहे मला. हा येईन तो पण दिवस येईन एकदा. इधर इधर रे मग तर कुठून जाता येईल. हा रस्ता तर असा कुठून ना कुठून पण कुठून. हे पट्ट्याचे पुरा लेफ्ट राईट मारते. जल्दी येऊन बघा मित्रांनो कसं पर्यावरण आहे तर. काय होय रे आणि ते काय होय वावरात लागलेलं. हो दाखवून ना आता थांबणं. तो सावली आहे रे. हा पहा आता पोट्टे कसे पाहते. इकडे माऊली जाते इकडे वडदामना जाते. कुत्ते की तो पूरी फटी गई होंगी है ना. अवघड दादा.
इथून वापिस जेवण न्या, इथून वापिस जाऊ, ड्युटीचा टाइम झाला पाहिजे. कोणता सांग ना, मग मी सांगतो. थांब ना, चालते झाडा खालतो थोडं समोरचा. मी सांगतो तुला कुठे जाते पूर्ण माहिती. उतरा भाई लोग. अन्या सर कोणी काय बोला पार्टी केली नाही.